हॅलो फ्रेंड्स, स्वरू किचनमध्ये आपले स्वागत आहे। चला तर आज आपण बनवणार आहे मस्तपैकी हेल्दी आणि टेस्टी भाजी। आता त्यासाठी मी हे मशरूम घेतलेले आहेत। मशरूम तुम्हाला माहीत असेल हे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने बनवलेले असते। यामध्ये कुठल्याही रासायनिक पद्धतीचा वापर केलेला नसते, त्यामुळे आपल्या आहारामध्ये याचा नेहमी समावेश केला पाहिजे। यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी बनवल्या जातात। तर मी हे 200 ग्रॅम मशरूम घेतलेले आहे। याला माती वगैरे लागलेली असते, त्यामुळे मी मशरूम धुवून घेणार आहे। असे छान हाताने याला चोळून घ्यायचं, खूप दाबायचं नाही, हलक्या हाताने त्याला चोळून त्याच्यावरची माती वगैरे काढून घ्यायची। हे धुवून आपण याला पूर्णपणे कोरडं करणार आहे। ही भाजी जी आहे ती पूर्ण भेसळ करून बनवता येत नाही। यातील प्रोटीन्स हे प्राथमिक दर्जाचे असतात, ते शरीरासाठी खूप आपल्या आवश्यक आहे। मशरूममध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, त्यामुळे काय होते, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि अनेक आजारापासून आपला बचाव होतो। आता मी हे मशरूम छान धुवून घेतले, कोरडे केले। आता कोरडे करून याला उभ्या स्लाइसमध्ये असं कापून घ्यायचं, सारखे एकसारखे। आपल्याला जर मधुमेह, रक्तदाब, हृदयरोग असणाऱ्या व्यक्तींनी तर मशरूम हे खाल्लेच पाहिजे। हे त्यांच्यासाठी खूप चांगले अन्न आहे। यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात, तसेच प्रथिने, लोह, फायबर, खनिज पदार्थ, जीवनसत्त्वेही खूप जास्त प्रमाणात असतात। आता बघू शकता आपले मशरूम पूर्ण कापून झालेले आहे। तर मी कढई ठेवणार, कढईमध्ये थोडंसं तेल टाकून त्यावर पूर्ण हे मशरूम आपले फ्राय करून घेणार आहे तेलावर। मशरूम हे लवकर शिजतात, आपल्याला हलकं फ्राय करून घ्यायचं। मशरूममध्ये कमी प्रमाणात कार्बोहायड्रेट्स असतात, वजन कमी करणाऱ्यांसाठी तर हे खूप चांगले आहेत आणि नेहमी त्यांच्या आहारामध्ये याचा समावेश केला पाहिजे। आता मी दुसरी कढई ठेवलेली, यामध्ये आपण आता मसाला तयार करणार आहे भाजीसाठी। तर ही भाजी जी मी बनवणार आहे ती अगदी तुम्ही बाहेर वगैरे कुठे गेला खायला, हॉटेलमध्ये किंवा रेस्टॉरंटमध्ये, तर तुम्हाला अशीच टेस्ट मिळेल या भाजीची। मशरूम मसाला, तर मी तेल टाकले 1 चम्मच, त्यामध्ये थोडीशी कलमी, 2 मिरे, 2 लवंगा, 1 हिरवी मिरची, 1 तेजपत्ता, 5-7 काजू, 2 कांदे कापून घेतलेले आहे मी, 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 चम्मच जिरे, अर्धा इंचचा तुकडा आणि 2 टोमॅटो कापून घेतलेले आहे। ते टाकून छान आपला मसाला भाजून घ्यायचा, पूर्ण असा सॉफ्ट आपल्याला होईपर्यंत भाजत राहायचं। मशरूमचा समावेश आपल्या आहारामध्ये तुम्ही या पद्धतीने भाजी बनवून करू शकता। आता आपली पेस्ट मी बारीक वाटून घेणार आहे। आता दुसरा पॅन ठेवला मी गॅसवर, त्यामध्ये मी 2 चम्मच तेल टाकणार आहे। तुम्ही जर या भाजीचा नेहमी वापर केला, तुमचं वजन आणि ब्लड शुगर पण वाढत नाही, कंट्रोलमध्ये राहते। सध्याच्या काळामध्ये लोक कमी मेहनत करून खूप जास्त थकतात, म्हणून त्यांना लगेच थकवा जाणवतो। तुम्ही जर या पद्धतीची भाजी बनवून किंवा पिझ्झा, सूप, वेगवेगळ्या पदार्थाचे सलादमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता। आणि हे जर भाजी तुम्ही खाण्यासाठी तरुण आणि उत्साहीसुद्धा राहू शकता। मशरूमचे सेवन तुम्ही नेहमी करत राहा। तर आपला मसाला वाटून झालेला एकदम सॉफ्ट फेस करायची। तेल गरम झालं, त्यामध्ये हा मसाला टाकून मी भाजून घेणार आहे तेल सुटेपर्यंत। त्यामध्ये मी लाल चटणी टाकली 1 चम्मच, थोडीशी हळद, 1 चम्मच धने पावडर, थोडंसं मीठ टाकून याला मी भाजून घेणार आहे। चटणी ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। याला तेल सुटेपर्यंत भाजायचं कमी गॅसवर। यामध्येच मी 1 चम्मच गरम मसाला टाकणार आहे। आता आपले हे मशरूम पण फ्राय झालेले तेलावर, आपली मसाला पण भाजून झालेला आहे, बघू शकता। तर त्यामध्ये टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं। यामध्ये आपण खूप जास्त पाण्याचा वापर करणार नाही, थोडंसं पाणी टाकून याला आपण फिरून घेणार आहे। आणि आपले मशरूम आपण फ्राय केलेले आहे आणि मशरूम हे लवकर शिजतात, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही। 5 ते 10 मिनटामध्ये आपली भाजी वाफून घ्यायची। एक वाफ काढल्याच्या नंतर थोडंसं कोथिंबीर टाकायचं आणि आता बघू शकता आपली भाजी रेडी झालेली, खाण्यासोबत, पोळीसोबत, फुलक्यासोबत खूप छान लागते। तर एका प्लेटमध्ये मी घेते भाजी। मशरूम मसाला खूप छान दिसते, तसंच खायला पण खूप छान लागतो। तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून सांगाल। मशरूममुळे आपली त्वचा, केस खूप चांगले राहतात।
आपली रोगप्रतिकारशक्ती वाढते. त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून